आणि अशा लोकांना येऊन आपण त्यांच्यासमोर भजन सादर केलं, त्यांना आनंद दिला भजनाचा, ही फार चांगली गोष्ट आहे. तुम्ही आणि तुमच्या साथीदारांनी सर्व काम केलं, त्यासाठी आपल्या देवस्थान कमिटी आणि तुम्हाला आपले फार आभार मानतो. वर्षाचे असताना सुद्धा ते भजनान सहभागी जाताले आणि गोंयभर जवळ जवळ म्हाका दिसता गोंयच्या अर्ध्या गांवांनी तरी त्यांनी भजन केलां आसतलें. जवळ जवळ 50 ते 60 वर्सां तरी भजनान जवळ जवळ डेली भजनां घातली. त्याच्या नांवांनी स्मृतीन हे भजन दवरले. सो अशेंच ह्यान फुडें जेन्ना जेन्ना मेळटा संदी तेन्ना आमी भजन दवरता.